तर स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। जर भावांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर करा सबस्क्राईब आणि जवळ दिलेला बेल आयकन दाबून त्याला ऑलवर सेट करा। तर भावांनो तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे, प्लसवाले आयकनवर जायचं आहे, काइनमास्टर ओपन करून 16:9चा रेशो सिलेक्ट करायचा आहे, बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे आणि व्हाईट बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। आपल्याला व्हाईट बॅकग्राऊंड घेतल्यानंतर भावांनो ब्लॅक बॅकग्राऊंड घेऊ आपण, कारण की तुम्हाला ठळक पण दिसेल। ब्लॅक बॅकग्राऊंड घेतल्यानंतर भावांनो आपल्याला मी जे PNG बनवलेली आहे, PNG पिक्सल लॅबमधून PNG जी बनवलेली आहे ती तुम्ही बनवलेली आहे। आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा। आणि PNG अशा प्रकारे तिरकी थोडी करून घ्यायची। तिरकी केल्यानंतर भावांनो लेअरवर क्लिक करायचं। लेअरवर क्लिक केल्यानंतर एफेक्ट्सवाले ऑप्शनवर जायचं आहे आणि तुम्हाला हा पिंच ब्लडवाला ऑप्शन आहे ना, पहिला जो दिसत आहे तो तुम्हाला एफेक्ट्समधून डाउनलोड करून घ्यायचा आहे। हा ऑप्शन डाउनलोड केल्यानंतर भावांनो तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शन दिसेल। तर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे आणि हे चावीचं जे ऑप्शन दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला असं ह्या इथपर्यंत यायचं आहे आणि ओके करायचं आहे। ओके केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस येईन। असा आल्यानंतर इथे ओके करून द्यायचं आहे, म्हणजे असं दिसेल। नाहीतर हा तुम्ही वेगळ्या प्रकारे सुद्धा तुम्ही ॲड करू शकता। हा दुसरा वाला जरी ॲड केला ना तरी जमेल। आणि परत एफेक्ट्सवाले ऑप्शनवर जायचं आहे। एफेक्ट्सवाले ऑप्शनवर गेल्यानंतर रोलिंग बॉलचा पण तुम्हाला एक ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे। रोलिंग बॉलचा पण ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर त्याची थोडी सेटिंग आपल्याला वाढवून घ्यायची। सेटिंग आपण ठेवू 50 आणि याला पण आपल्याला काय करायचं आहे, चावीवाल्या ऑप्शनवर जायचं आहे, मधोमध घ्यायचं आहे, असं प्लसवाली आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि याला सुद्धा आपण असं एक मिनटं या असं इथून बराबर असं हे करून देऊ आपण। असं केल्यानंतर तुम्हाला ह्या कसं दिसतंय बघा। आणि परत तुम्हाला काय करायचं आहे, लेअरवाल्या ऑप्शनवर जायचं आहे। लेअरवाल्या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला एफेक्ट्सवाल्या ऑप्शनवर जायचं आहे। एफेक्ट्सवाल्या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला एक हा दिसेल VHS रिविंड असंच काहीतरी नाव येते, त्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला हे ओके करून द्यायचं, म्हणजे तुमचं एकदम खतरनाक असं हे होईल। ड्रॉइंगवाल्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला इथून असा भरीव लाल कलर सिलेक्ट करायचा आहे आणि असा खेचत आपल्याला अशा प्रकारे मोठा करून घ्यायचा आहे। मोठे केल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, याला थोडंसं अजून मोठं करून सेंड टू बॅक करायचं आहे। सेंड टू बॅक करायचं आहे असं 1-2दा, जोपर्यंत नाव आपलं पुढं येत नाही। आलेलं हे नाव आणि तुम्ही बघू शकता भावांनो कशा प्रकारे आपला इंट्रो तयार झालेला आहे। आणि तुम्हाला याच्यात मी जी ग्लिच इफेक्टचा ऑडिओ ॲड केलेला आहे तो एक आहे आणि त्याच्यावर तुम्हाला असं इथे घेऊन तो बरोबर असा इथे सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर भावांनो त्याचं तुम्हाला एकदम फुल करून द्यायचं ऑडिओ आणि तुम्हाला इथं रिकॉर्डवाल्या जायचं आहे आणि इथून तुम्हाला इथं स्टुडिओचा ऑप्शन दिसेल। स्टुडिओचा ऑप्शन आणि याला आपल्याला डकिंग लूप आणि एंड टू हे करायचं आहे, म्हणजे आपलं इथून हे करायचं आहे। 1 मिनटं, आपण 4 सेकंदात बनवत आहो ना इंट्रो, तर असं केल्यानंतर आपल्याला परत इथून बरोबर एवढा आपला इंट्रो झालेला आहे। तर भावांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? भावांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज करा लाईक आणि जर अजून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला करा सबस्क्राईब। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।